काकू नमस्कार. नमस्कार. काकू आपलं नाव सांगा. रत्ना मच्छिंद्र कराळे. रत्ना कराळे. कुठून आले तुम्ही? सारसनगर. अहिल्यानगर. काय त्रास होत होता? मणक्याचा त्रास होतो. मणक्याचा त्रास होता. काय वेदना होत होते? गुडघे दुखणे, पाठ दुखणे, मुंग्या येणे. कधीपासून त्रास होता? ते 5-6 वर्षापासून त्रास होतो. डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता? एक्सरे काढले, परत गोळ्या औषध दिले, पण ते गोळ्या औषध जवळ खातो ना त्यावरच फरक पडायचा. ते गोळ्या औषध संपल्या की लगेच मग चालू व्हायचं मुंग्या येणे, वेदना परत चालूच व्हायच्या. मग म्हणजे गोळ्या औषधांनी फक्त तात्पुरतं बरं वाटत होतं. तात्पुरतं बरं वाटायचं ना अंगावर असं सूज आल्यासारखी व्हायची. आपल्या ट्रीटमेंट बद्दल कसं कळालं? याच्यावर इंस्टावर बघितलं होतं. इंस्टाग्राम वरती बघितलं होतं. आपलं ट्रीटमेंट करून आता किती आराम वाटतो? 80% आराम वाटतो. 80% आराम वाटतो. वेदना वगैरे कशा आहेत आता? कमी झाल्या. वेदना कमी झाल्या. म्हणजे तुम्हाला जो सायटिकाचा त्रास होत होता, मणक्यामध्ये जी आपली नस दबलेली होती, त्याच्यामध्ये तुम्हाला 80% आराम मिळाला. आराम मिळाला. आमची ट्रीटमेंटने आनंदी आहात? हो. चालेल.